आणखी एक मोठी बातमी समोर येते। ब्रेकिंग बातमी, महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेस सामने सामने आल्याचं चित्र दिसतंय। 2024 साली राज्यात काँग्रेसच सर्वात मोठा पक्ष असणार आहे आणि त्यामुळे आगामी निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य नाना पटोलेंनी केलंय। तर दुसरीकडे शिवसैनिकांची कोणत्याही पद्धतीने निवडणूक लढवण्याची तयारी आहे, त्यामुळे महापालिका ते लोकसभेपर्यंतच्या निवडणुका आम्ही आमच्या स्वबळावर लढू किंवा जिंकू असा दावा संजय राऊत यांनी केलाय। त्यामुळे स्वबळावरून आमने सामने आलेली शिवसेना आणि काँग्रेस 2024 मध्ये एकत्र दिसणार की नाही असा प्रश्न आता उपस्थित झालाय। काँग्रेसने स्वबळावर लढण्याची भूमिका मांडलेली आहे। स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा या सगळ्या निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढणार ही भूमिका आमची स्पष्ट आहे। आम्हाला सोबत राहून पाठीवर सुरा खुपसायची सवय नाही, त्याच्यामुळे जे काही भूमिका आमची आहे ती आम्ही स्पष्ट मांडलेली आहे। म्हणजे काय असतं मला माहित नाही, मग शिवसेनेचं बळ या जिल्ह्यात नक्कीच आहे आणि कोणत्याही पद्धतीनं निवडणुका लढण्याची तयारी आणि मानसिकता ही शिवसैनिकांची, शिवसेनेच्या आमच्या सगळ्या प्रमुख लोकांची आहे। निवडणूक महानगरपालिकेची असेल, जिल्हा परिषदेची असेल, विधानसभेची असेल, इतकंच काय लोकसभेची असली तरी आम्ही ती निवडणूक आमच्या बळावर लढू आणि जिंकू